नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मालवणी पद्धतीमधील तिखट डाळ. त्यासाठी इथे मी 150 ग्राम तूर डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. डाळीमध्ये ग्लासभर पाणी घालायचं आहे. डाळीमध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. डाळीमध्ये मी थोडीशी फरसबी घातली आहे. लाल भोपळा, वांगी यासारख्या भाज्या तुम्ही यात घालू शकता. हा डबा मी कुकरमध्ये ठेवून त्यावर झाकण ठेवलं आहे. इथे मी फणसाच्या बिया 2 तुकडे करून त्याची सालं काढली आहेत आणि धुवून घेतलं आहे. या बियांमध्ये थोडंसं पाणी घालून चिमूटभर मीठ आणि चिमूटभर हळद घालायची आहे. ही वाटीसुद्धा आपल्याला कुकरमध्ये ठेवायची आहे. या बिया मी डाळीमध्ये घालून शिजवल्या नाहीत, कारण त्याच्यामध्ये एक राप असतो चिकट असा आणि त्यामुळे डाळीचा रंग हा पिवळा राहणार नाही. आता कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यामध्ये फणसाच्या बिया आणि तूर डाळ छान शिजली आहे. वाटप बनवण्यासाठी मी इथे 1 कांदा, 6 चमचे ताजं खोवलेलं खोबरं, 12 लसणीच्या पाकळ्या, 10 कढीपत्ता आणि मुठभर कोथिंबीर घेतली आहे. गरम कढईमध्ये कांदा भाजून घ्यायचा आहे. 1 चमचा तेलाचा वापर आपल्याला करायचा आहे. कांद्यामध्ये 12 लसणीच्या पाकळ्या आणि 5 कढीपत्ते घालायचे आहेत. छान लाल होईस्तोवर आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा छान लाल झाला आहे. कांद्यामध्ये कोथिंबीर घालून कोथिंबीर नरम होईपर्यंत भाजायचं आहे. कांदा तर लाल झाला आहे, कोथिंबीरसुद्धा आता नरम झाली आहे. आपण ते प्लेटमध्ये काढून घेऊया. कढईमध्ये 1 चमचा तेल घालून 6 चमचे ताजं खोवलेलं खोबरं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरे लाल झाल्यानंतर आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे भाजलेलं कांदा, खोबरं, लसूण मिक्सरच्या भांड्यात घालून वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये वाटताना थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे. आता हे वाटप तयार आहे. फणसाच्या बिया शिजवलेल्या पाण्यातून मी वेगळ्या काढून घेतल्या आहेत. हे पाणीसुद्धा आपल्याला वापरायचं आहे. गरम पातेल्यामध्ये 6 चमचे तेल घातलं आहे आणि 4 लसणीच्या ठेचलेल्या पाकळ्या मी घातल्या आहेत. 1 हिरवी मिरची उभी कापून घातली आहे. पाव चमचा उडदाची डाळ घातली आहे. 10 मेथीचे दाणे घातले आहेत. अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा राई घालायची आहे. दहा कढीपत्त्याची पानं घातली आहेत. 2 चमचे बारीक कापलेला कांदा घातला आहे. एक टोमॅटो बारीक कापून घातला आहे. अर्धा चमचा हळद घातली आहे. आता शिजवलेल्या फणसाच्या बिया घालायच्या आहेत. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा मीठ आपण डाळ शिजवताना घातलं आहे. 2 चमचे मालवणी मसाला घातला आहे. चार चमचे वाटून घेतलेली कांदा खोबऱ्याची पेस्ट घालायची आहे. ही पेस्ट छान भाजून घ्यायची आहे.
फणसाच्या बिया शिजवलेलं पाणी थोडं घालायचं आहे. तेलामध्ये कांदा खोबऱ्याची पेस्ट छान भाजली की शिजवलेली तूर डाळ त्यात घालायची आहे. अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं छान उकळी येऊ द्यायचं आहे. डाळ छान उकळायला लागली की छोटासा गुळाचा खडा घालायचा आहे. खूप टेस्टी अशी मालवणी तिखट डाळ तयार आहे. तुम्हाला जर माझी तिखट डाळीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. माझी प्रत्येक रेसिपी तुमच्यापर्यंत पोचण्यासाठी छोटंसं बेल बटन आहे, ते सुद्धा दाबा.